Camera, action! विथ कलाकार श्रुती. सुपर हिट्स 93.5 FM वर मी कलाकार श्रुती आणि लाईट्स कॅमेरा ऍक्शन मध्ये जिच्या आवाजात एक वेगळाच करारीपणा आहे आणि अशी जी माझ्यासारखीच एथनिक लुक मध्ये नेहमी मला दिसते अशी भार्गवी चिरमुले. भार्गवी फार गोड दिसतेस. ऍक्च्युली ना अर्ध्या ऍक्ट्रेसेस असं झल्ली राहायला आवडतं कारण आम्ही दिवसभर इतका मेकअप करून असतो असं वाटतं नाही करायला पाहिजे पण तू भेटणार श्रुती म्हटल्यानंतर यू हॅव टू गेट रेडी. गुड लिपस्टिक, गुड इयरिंग्स ते नक्कीच असतं. मग हाऊ स्वीट. पण मला सांग भार्गवी, तुझं हे नाव कोणी ठेवलं? आमच्या फॅमिलीमध्ये माझ्या वडिलांना खूप आवड होती नावं सुचवायची, ठेवायची नाही, नावं सुचवायची. आमच्या घरात जेवढ्या मुलं मुली झाले ते सगळ्यांची नावं माझ्या आजोबांनी, वडिलांनी आणि काकांनी अशी मिळून ठरवली. खरंच खूप युनिक नाव आहे भार्गवी, कारण मी शाळेत असताना तर कोणीही भार्गवी नव्हती. सो भार्गवी नाव मला माहित नव्हतं. आणि दुसरा माझ्या आत्याचं असं म्हणणं होतं माझ्याला दुसरा चॉईस क्षिप्रा असा होता. सो मी दोन्ही तितकीच कठीण नावं होती. सो फॉर मी इट वॉज लाईक की नाही हे बरं आहे. पण मला सांग की तू म्हणालीस की जसं आजी आजोबा आई बाबा सगळे घरात होते तर आई बाबा काय करायचे, त्यांचं स्केड्यूल काय असायचं? आमचा बिझनेस होता प्रिंटिंग प्रेसचा, बाबा चालवायचे. सो बाबा दिवसभर ऑफिसमध्येच असायचे. प्रिंटिंग प्रेस काका, बाबा आणि आजोबा मिळून बघायचे. आई फुल टाइम होम मेकर आपण ज्याला म्हणू तसं होती. माझ्या बाबांनी मला खूप लहानपणापासून बँकेची कामं करायला शिकवली, विच इज व्हेरी स्ट्रेंज. सगळ्यात स्ट्रेंज सांगते, माझे काका असे ऑस्ट्रेलियाला असतात. मी दुसरीत होते, म्हणजे दुसरीत गेले, पहिलीत ना दुसरीत. आणि माझी सख्खी चुलत बहीण श्रीला ती पहिलीत ना दुसरीत गेली होती. ह्या सुट्टीत आम्ही दोघीच एकट्या काकांकडे ऑस्ट्रेलियाला गेलो होतो. 1 महिना आम्ही काकांकडे राहिलो होतो. आम्ही ऑस्ट्रेलियाच्या शाळेत गेलो 1 महिना. म्हणजे आज माझ्या आईला मी आईला म्हटलं ऐकलो की वाटलं नाही तुला विद्याच पाठवून दिलंस, तू का वाटलं असेल तुला असं की आम्ही दोघी मॅनेज करू, आम्ही दोघी जाऊ. पण तेव्हा तो काळ कदाचित तेवढा विश्वासाचा होता, सोपा होता. एअरपोर्टला आतपर्यंत म्हणजे फ्लाईटला बसेपर्यंत ऑलमोस्ट आई बाबा सोडायला आले होते. आम्ही विमानात बाहेर पडलो आणि समोर काका काकू होते. बट स्टील त्या विमानातल्या आठवणी मात्र छान आहेत की ती एअर हॉस्टेसनं असं चॉकलेटचा ट्रे घेऊन आली, थाउजंड ऑफ चॉकलेट. आणि असं झालं तर ह्यातलं चूज कसं करायचं. आम्ही ना दोघी जणी बहिणी खूप वेळ विचार करत होतो. तिने असं बघितलं आमच्या दोघींकडे. मग मागणं दुसरी आली एअर हॉस्टेस, तिच्याही आता ट्रे होता. आणि तिने आमच्या ना लिटरली एकीने एकीच्या अशा मांडीत सगळी चॉकलेट्स ओतली आणि ते गेली. आम्हाला ना एवढा आनंद झाला होता की सगळी आपली आहेत अँड देयर इज नो शेअरिंग. ना तुला द्यायचंय ना मला माझ्या धाकट्या बहिणीला मुंबईत द्यायचंय किंवा बरोबर, हे आपलं आहे सगळं. हे फिलिंग आहे ना आणि तो इनोसन्स आहे ना, तो दॅट इज रिअली अमेझिंग. भार्गवी मला सांग की आपल्याला एखादी वाईट सवय असते किंवा चांगली पण सवय असते एखादी गोष्ट जमवायची. म्हणजे नाणे जमवायची सवय असते किंवा ते शिंपले जमवायची सवय असते, दगड जमवायची सवय असते. तुला काय सवय होते? मी लहानपणी काय गोळा केलं असेल तर बसची तिकीट. मला कंडक्टर व्हायचं होतं. त्या कंडक्टरची पिशवी आणि ती लेदर बॅग. आता त्यांच्याकडे ना अशा लेदर बॅग्स नसतात, टिपिकल अशा लेदर बॅग, स्लिंग लेदर बॅग. आणि तो टक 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 आवाज. आणि त्या कंडक्टरकडे एवढे पैसे असतात ना, ते त्याचे नसतात हे कळायला खूप काळ लागला. पण तिकीट खूप जमा करायचे मी. पहिलं सिरियल तू जेव्हा 7वीत होतीस तेव्हा तुला मिळालं, ते कसं मिळालं? ऍक्च्युली आम्ही जेव्हा मी म्हटलं नवीन घरी माहीमला शिफ्ट झालो तेव्हा आमच्या बिल्डिंगमध्ये अभय आंबेडकर आणि चंदा आंबेडकर असे कपल होते. ते अभय आंबेडकर यूज टू प्रोसेस फोटो फॉर ऍड फिल्म्स. त्यावेळेला त्यांना कोणीतरी सांगितलं की एका मेडिकेअर शॅम्पूसाठी मुलगी पाहिजे, कोणी तुमच्या ओळखीत असेल तर. सो माझे त्याला केस खूप छान लांब होते. तर अभय काका सहज म्हणाला मी जरा याचे फोटो काढू का, लांब केस आहेत तर जरा मला एका ऍडसाठी. आई बाबांना काहीच असं तेव्हा काही एवढं माहित नव्हतं. ठीक आहे काढा. त्यांनी मला फोटो काढल्यावर मला 2 वाक्य बोलायला सांगितली. नमस्कार, तुझं नाव सांगणार विचारून आणि कितवीत आहेस. मी बोलले त्यांच्याकडे आणि मग त्यावेळेला त्यांनी फोटो पाठवले आणि मी ऍडमध्ये सिलेक्ट झाले. तशी ती ऍड मिळाली मला. आणि मग आमच्या एक ओळखीत होते, त्यांनी सांगितलं की माझी मावशी होती, तिने सांगितलं आमचं एक ओळखीचं असं कनेक्शन आहे, ते हिंदी सिरियल करतायत, तर भारतीला पाठवशील का. तिने आता ऍड केली तर त्यांना लहान मुलं हवी आहेत. तर मी गेले आणि ती ऍड फिल्म ती सिरियल पण मिळाली. काही कळतच नव्हतं ग त्यावेळेला आपण एक्झॅक्टली काय करतो. आता त्या मुलांना सगळं माहिती आहे. कसं नाही का ऍक्टरला आपलं नाव, आपलं होर्डिंग, आपली ओळख होणं, आपल्या चेहऱ्याची ओळख होणं, मग ते ऑटोग्राफ घेतात लोक येऊन आणि ते जग बदलतं एका तऱ्हेने. तर तसे काय अनुभव तुला आले? सगळ्यात मोठा अनुभव माझा मी सांगते, मी शिवाजी पार्कला लहानाची मोठी झाली आणि त्यावेळेला ना शिवाजी पार्कला शिवसेना भवन समोर मोठं वहिनीसाठचं होर्डिंग लागलं होतं. अँड दॅट वॉज माय ड्रीम की असं
बाकी किती पण थिएटर्स होऊ दे, प्लाझाला आपलं होर्डिंग लागणं, आपल्या सिनेमाचा बोर्ड लागणं हे खूप आनंदाची गोष्ट आहे. संदूकच्या वेळेला मी शेअरही केलं होतं. आणि मग तुमचे फॅन्स पण असतात, मग ते फॅन्स पण येऊन बरंच काही Yes, करतात, yes, yes. कारण ते तुमचं लिटरली कॅरेक्टर तुमच्या घरातलं आहे, आपल्या घरातलं आहे असं हो. मांडतात. तर तसे काही अनुभव तुझे काय आले खूप तुला? फनी. एकदा वहिनी साहेब मध्ये ॲज यू नो की सुचित्रा माझी सासू होती हो. आणि मी सून होते. तर आम्ही एकदा कुठेतरी जेवायला बसलो होतो आणि एक बाई आली आणि म्हणाली, इतका त्रास देते तरी जेव तिच्याच बरोबर. अहो ती त्रास नाही देत मला, ती माझी मैत्रीण आहे. किंवा लोकांना तेच खरं वाटायला लागतं. हो. ते लिव्ह इन दॅट वर्ल्ड. त्यांना असं वाटतं की हे लोक खरंच आम्हाला असे छळ दिवस रात्र घरात पण शूटिंगला पण थोपडात मारत असतील. तुझी फिल्म पण खूप सुपरहिट झाली, संदूक तू फिल्म केली सुमित राघवन सोबत. संदूकचा किस्सा सांगते. संदूकची स्टोरीसाठी मला अतुल काळेंनी फोन केला. अतुल काळे माझा जुना मित्र आहे. ती म्हणते, एक मी फिल्म करतोय, तर आधी ऋषिकेश जोशीचा आला, एक फिल्म करतोय, डेट्स दे. काय डेट्स आहेत मला पण, आणि 2 डेट्सचा प्रॉब्लेम, त्याच सॉर्ट आउट कर, तू फिल्म करतेस. म्हटलं स्टोरी काय, तुला काय करायचंय, ऋषिकेश जोशी, तुला काय करायचंय. हो. हा, तर म्हटलं की अरे काय करतोय, स्टोरी तर माहिती पाहिजे ना. ऐक ना, अतुल काळे डिरेक्ट करतो. म्हटलं अरे अतुल, मस्त मस्त मज्जा. अजून काही कारण, अरे असं कसं ऋषिकेश, बोल ना. हे बघ, त्या फिल्ममध्ये तू एकटी बाई आहेस, एकटी, पोस्टरवर तूच दिसशील. म्हटलं अरे ते कारण आहे का, फिल्म तर सांग. मग त्या फिल्ममध्ये शरद आहे, त्या फिल्ममध्ये हा आहे, तो आहे, तो आहे, सगळं सांगितलं नाही. म्हटलं ऋषिकेश पण काहीतरी तर बोलशील. रात्री 11 वाजताची गोष्ट, मी यशवंतराव चव्हाण फिल्मच्या प्रीमियरला चालले होते, त्या फिल्ममध्ये मी लावणी केली होती. म्हटलं आता ना मी थिएटरला पोचते, मला सांगशील का. आता मी तुझं शेवटचं वाक्य सांगतो, ह्याच्यानंतर तू मला प्रश्नच विचारणार नाही. म्हटलं आता काय ऋषा बोल. सिनेमाचा हिरो सुमित राघवन आहे. ओके ओके. अ ब्लेस्ड ऍक्टर, ही इज लाईक वर्सटाईल. त्याच्याकडे बघत राहणं आणि त्याचं काम बघणं हे प्लेजर आहे. काही वेळेला मला असं व्हायचं की तो मला सांगायचा की हे वाक्य तू तुझं आहे तसंच घे ना, असं की मला त्या एखाद्या वाक्यामुळे माझा एखादा पंच जातोय वगैरे असं काही नको म्हणत ठेवतो, म्हणून तुला जसं म्हणायचं, आपण बघू काय करायचं ते. म्हणजे ना हे नाहीतर कॉमेडी ऍक्टर्सना हा मोह होतो ना की हा माझा पंच, हा माझा पंच. ही इज लाईक टोटली अपोजिट. आणि आता मी ऑस्ट्रेलियाला गेले होते तेव्हा एक आम्ही छोटा गप्पांचा कार्यक्रम केला होता. त्या गप्पांच्या कार्यक्रमात सुमितनी माझ्याबद्दल बोलला आणि गाणं म्हणाला, माझं जे कॉलर ट्यून आहे आमच्या सिनेमात संदूकमध्ये, चांदतून. तर नंदिता म्हणाली मला बोलायचंच नाही तुझ्याशी. का व्हॉट इज दिस, सुमित राघवन माझ्यासाठी व्हिडिओ करून पाठवतो. म्हटलं अगं म्हणजे काय, तुझा को ऍक्टर आहे. मला सांग की तसं तुझं पर्सनल लाईफ जे आहे, जे काही आम्हाला माहिती आहे की आय थिंक तू सेपरेट झालीस आणि नाव यू आर सिंगल. येस येस. तर काय म्हणजे, बिकॉज वी डोंट नो आणि वी वॉन्ट टू क्लिअर टू पीपल की एक्झॅक्टली काय आहे. सी मला असं वाटतं की लग्न ही एक अशी वेगळी संस्था आहे ना, ज्याच्यात तुम्ही स्वतःला मोल्ड करायचा प्रयत्न करता, पण ते तुम्ही मोल्ड नाही होऊ शकला तर ते रिलेशनशिप खूप सस्टेन करण्यात अर्थ नसतो. या मताची मी आहे. ऑब्व्हियसली प्रत्येकाची मतं वेगळी असतात. सो मला असं वाटलं की आय एम नॉट गेटिंग मोल्ड इन टू दॅट स्ट्रक्चर ॲट ऑल. आणि मग मी स्वतः खूपच फोकस्ड पर्सन आहे. मी आय कॅन टेक समवन फॉर ग्रांटेड फॉर माय फोकस अँड आय विल नॉट लाईक की कोणी मला गृहीत धरतंय त्या माणसाच्या फोकससाठी. सो मला असं वाटतं नो, इट्स बेटर टू गेट सेपरेटेड. आणि ह्याच्यामध्ये मला प्रचंड सपोर्ट माझ्या आईनी, माझ्या बहिणींनी, माझ्या जवळच्या मित्रमैत्रिणींनी केलाय खूप मनापासून. ते माझ्या पाठीशी उभे राहिले. त्या रुमर्सनी माझ्या पर्सनल लाईफमध्ये काही अप्स अँड डाऊन्स झाले असतील, पण प्रोफेशनल लाईफमध्ये नाही. त्याचे पडसाद उमटले, कारण मी पहिल्यापासून मी खूपच फोकस काम करणारी मुलगी आहे. सो मला आणि काहीच फरक पडला नाही. कारण तुला दोनदा तो अनुभव आला. येस, अनफॉर्च्युनेटली विथ गॉड्स ग्रेस. आपण जेव्हा खूप आपल्या कुठल्या तरी एका गोष्टीशी प्रामाणिक असतो ना, तेव्हा आपल्याला ती गोष्ट जास्त बळ देते. जसं म्हटलं माझं काम, म्हणजे कामाशी मी कधीच अप्रामाणिक नव्हते. त्यामुळे तो मला अनुभव कधीच वाईट नाही आला की मला काम मिळणं कमी झालंय, आता मी काय करू. सो मला एक दल क्षण नाही माझ्या आयुष्यात. क्या बात आहे. म्हणजे यू नीड पीपल अराउंड when you face such kind of problems. तुझे पैसे शक्यतो ह्या गोष्टींवर तू खर्च करतेस. कपडे, कारण ते लागतात खूप. कारण त्याचा एक किस्सा सांगते. आम्हाला मराठी तारका कार्यक्रमात मस्त पैठण्या मिळतात प्रत्येक वेळेला. सो रेखाजी आल्या होत्या तेव्हा मला एक छान पिंक रेड कलरची पैठणी मिळाली. छान नेसली, फोटो विटा सगळं झालं. कट्टू माझ्या आत्तेभावाचं लग्न होतं आणि कुठून तरी धावत अशी कार्यक्रमाहून आले, कुठून तरी आले आणि लग्नाला जाणार. तसं आई पुढे गेली होती, चैत्राली पुढे गेली होती. पटकन हँगरला काय ती साडी दिसली, ती साडी नेसली, पटपट गेली. लग्न छान छान मस्त मस्त. ती बाईला वर्धेची मुली, ही ती तारकामध्ये मिळालेली पैठणी आहे ना तुमची. आई वॉज सो पिस्ड ऑफ. आई म्हणजे तुझ्याकडे इतर साड्या नाही, कपाटभर साड्या पडल्या तुझ्याकडे, ही एकच साडी तुला मिळाली जी तुला मिळालेली आहे.
बायकांचं इतकं लक्ष लक्ष असतं, असतं हो. So आम्हाला ते कपडे रिपीट करणं बिकम सो Difficult. डिफिकल्ट त्यामुळे कपड्यावर आमचा अमाप पैसा खर्च होतो. साड्यांवर, कपड्यांवर. साड्या अनफॉर्च्युनेटली नाही मला गिफ्ट मिळतात. मला खूप छान छान साड्यांची आवड आहे, गिफ्ट मिळतात, सो मी ते कॅरी करते. बट येस, कपड्यावर अमाप पैसा खर्च करायलाच लागतो. आणि दुसरी गोष्ट मला आवड आहे, मला नेल आर्ट, नेल्स करायची, जेल हो. नेल्सची खूप आवड आहे. ओके, विनाकारण केलेली एक शॉपिंग किंवा घरात धूळ खात पडलेली एक गोष्ट. सायकल. अशा गोष्टी निघतात. खूप महाग सायकल घेतली मी आणि ती अनफॉर्च्युनेटली फार नाही चालवली. सो आय एम फिलिंग गिल्टी अबाउट इट. आता तुम्हाला गिल्ट दिलंच आज ते आठवून. ओके, सायकल. वन थिंग यू कांट से नो टू. भेळ आणि मोदक. ऑल राईट. सो माझे आणि भार्गवीचे बरेचसे विचार जुळतात असं मला कळून चुकलंय. Yes. पण थँक्यू भार्गवी, खूप मजा आली. थँक्स लॉट फॉर कमिंग. थँक्यू. 9 3.5 9 बजाते रहो.